वेलकम टू मंत्रीज किचन. नमस्कार, मी माया मंत्री. आपण वाटाणा भात केला. आता त्याच्याबरोबर खायला आपण कढी करणार आहोत. ओल्या नारळाची कोकमाची कढी. हा पदार्थ मी का निवडला? आता आपल्याला घराबाहेर पडायची बंदी आहे, तर आपल्या घरात असलेल्या वस्तूंमध्येच, कमीत कमी वस्तूंमध्येच आपण पौष्टिक आणि रुचकर पदार्थ बनवू शकतो. चला आता आपण कोकमाची कढी करण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते बघूया. 5 ग्रॅम कोकम घेतली आहेत. 125 ग्रॅम नारळ तुकडे करून घेतले. 2 हिरव्या मिरच्या, 1 टेबलस्पून मीठ, हिंग, अर्धा लिटर पाणी आणि 2 टेबलस्पून तेल. आता कढी करण्यासाठी भांडं गॅसवरती ठेवलेले आहे. गॅस चालू करते. भांडं तापलं की त्यात तेल घालायचं. भांडं तापलं, तेल घातलं. त्याच्यात तेल गरम झालं की तेल गरम झालं. आता हिंग घालते. हिंग घातल्यावरती थोडं ढवळायचं. त्याच्यात हिरव्या मिरच्या घातल्या. हिरव्या मिरच्या हिंग आणि तेलात घातलेले. जरा ढवळून घ्यायचे. आता त्याच्यात मी कोकम घातले. कोकम पण जरा ढवळायचे. 1 सेकंडभर ढवळून घ्यायचं. आता त्याच्यात थोडं पाणी घालायचं. पाव लिटर पाणी घालायचं आणि मीठ घालायचं आणि बारीक गॅस करून उकळत ठेवायचं. ते सगळं उकळत राहील तोपर्यंत आपण नारळाचं दूध काढून घेऊया. मिक्सरमध्ये नारळाचे तुकडे घातलेले. तर आधी मिक्सर असंच पाणी न घालता आधी थोडं फिरवायचं. 2-3 वेळा फिरवायचं. आतलं खोबरं जरा बारीक व्हायला पाहिजे. आणि आता त्यात पाणी घातलेलं आहे. पाणी घालून परत झाकण लावून परत मिक्सर फिरवायचं. चालू करून बंद करायचं. आता आपण मिक्सरमध्ये नारळाचं दूध काढलेलं आहे ते आता आपण गाळणीने गाळून घ्यायचं.
आणि परत राहिलेला नारळ असतो तो परत मिक्सरमध्ये घालायचा. या कढीसाठी पातळ नारळाचं दूध लागतं, म्हणून परत पाणी घालून परत मिक्सरमध्ये घालून परत मिक्सर चालू करून बंद करायचं, चालू करून बंद करायचं. असं 2-4 वेळा केल्यावरती आपलं नारळाचं दूध झालं मिक्सरमध्ये तयार. आता आपण ते गाळून घेऊया. पूर्ण गाळणीतनं सगळं दूध खाली येतं. हा चौथा आता बाजूला टाकून ठेवून द्यायचा. आता नारळाचं दूध घातलेलं आहे. नारळाचं दूध कढीचं पाणी उकळत असताना घातलेलं आहे. ते आता आपण ढवळत राहायचं 1 मिनटासाठी. 1 मिनटं सतत ढवळत राहायचं, नाहीतर नारळ फुटतं. नारळाचं दुधाचं पाणी फुटतं नारळ आणि मग कढी खराब लागते. त्यामुळे सतत ढवळत राहायचं. आपली कढी तयार झाली. जरा वाफ येते बघा. तुम्हाला माझी कढी कशी वाटली? वाटाणा भाताबरोबर नक्की खा आणि शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.